मी सोनाली। आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी। पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन ड्राय डे म्हणून घोषित करा या मागणीकरिता राष्ट्रीय भीम सेनेने चेंबूर मध्ये काढला आक्रोश मोर्चा। बुलढाण्यात प्रेम संबंधातून एका युवकाची जाळून केली हत्या। बोराखेडी पोलिसांनी आरोपीला अटक करून आरोपींविरोधात दाखल केला खुनाचा गुन्हा। गोवंडीचे दिव्यांग चर्मकाराचे पूर्व विभागाच्या अधिकाऱ्याच्या अन्यायाविरोधात येत्या 4 डिसेंबरला आझाद मैदानावर बेमुदत उपोषण आणि आत्मदहनाचा इशारा। राज्यातील सरकारी रुग्णालयांची कमतरता आणि दयनीय अवस्थेविरोधात लोकजागृती सामाजिक संस्थेचे राज्यभरात जन आंदोलन। गोवंडीची शताब्दी हॉस्पिटल समोर संस्थेचे अध्यक्ष स्वाती पाटील यांनी केले जन आंदोलन। आणि मनसे नवी मुंबईचा नवनिर्माण मेळावा वाशीत संपन्न। मेळाव्यात विविध राजकीय व सामाजिक संघटनातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मनसेत जाहीर प्रवेश। 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी ड्राय डे घोषित करा या मागणीकरिता राष्ट्रीय भीम सेना आणि भारतीय जनहित काँग्रेस पार्टीच्या वतीने चेंबूरमध्ये आक्रोश मोर्चा काढण्यात आला। राष्ट्रीय भीम सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आर पांड्यन यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या मोर्चात हजारो भीम अनुयायी सहभागी झाले होते। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी सरकारने ड्राय डे घोषित करावा या मागणीकरिता मागील 13 वर्षांपासून राष्ट्रीय भीम सेनेचे अध्यक्ष आर पांड्यन सातत्याने लढा देत आहेत। मात्र सरकार यावर कोणताच निर्णय घेत नसल्याने आर पांड्यन यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनहित काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रीय भीम सेना यांच्या संयुक्त विद्यमाने चेंबूरमध्ये आक्रोश मोर्चा काढण्यात आला। चेंबूर वाशी नाका ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान चेंबूर असा लॉंग मार्च काढण्यात आला, ज्यामध्ये हजारो भीम अनुयायी सहभागी झाले होते। चेंबूरमध्ये काढण्यात आलेल्या या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी ड्राय डे घोषित करा अशी मागणी करण्यात आली आहे। येत्या 5 डिसेंबर पर्यंत सरकारला याबाबतचा अल्टिमेटम ही देण्यात आला है। कांग्रेस पार्टी और राष्ट्रीय भीम सेना ने आज जो आक्रोश मोर्चा रखा था वो 98% सक्सेस हो गया। और जहाँ तक अभी सरकार की बात है 5 दिसंबर तक हम लोग देखेंगे। अगर सरकार इस पर एक्शन लेती है तो ठीक, अगर 5 दिसंबर को शराबबंदी का अनाउंसमेंट हो जाता है तो ठीक है, अगर नहीं होता है तो 6 दिसंबर को राष्ट्रीय भीम सेना के कार्यकर्ता अपने हिसाब से शराबबंदी लागू करेंगे। भीम सेना होने के नाते मैं ये नहीं चाहता हूँ कि डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर साहब ने जो कायदा कानून बना है हम उसको हाथ में लें, लेकिन अगर सरकार हमें मजबूर करती है और 6 दिसंबर हमारे लिए बहुत दुखी दिन है, अगर उस दिन अगर वो शराबबंदी लागू नहीं करती तो वो हम भीम सेना के कार्यकर्ता अपने हिसाब से बंद कराएंगे। और बीजेपी सरकार और शिवसेना सरकार चाहे वो महाराष्ट्र में हो या केंद्र सरकार में बैठी है, वो दलित विरोधी सरकार है और दलितों के साथ विरोधी है। वो गैर जिम्मेदाराना हरकत कर रही है, चाहे खराब जली हत्याकांड हो या बहुत सारे गुजरात में हो, नागपुर में हो, पुणे में हो, जो भी दलितों के साथ हो रहा है वो बहुत गलत हो रहा है। इसी के आर पांड्यन साहब के नेतृत्व में हम आगे भी इसी तरीके से काम करते रहेंगे। 5 दिसंबर के बाद अगर शराबबंदी लागू नहीं होती है तो 6 दिसंबर में भीम सेना कार्यकर्ता अपने हिसाब से काम करेगी। 13 बरस से जो ये मोर्चा चल रहा है, इस वक्त जो हम थाना है कि ना बाबा साहब अम्बेडकर जो 6 तारीख को ये चीज़ जो दी गई है, उनकी जो हमारे लिए जो तकलीफ है उस चीज़ के लिए करके हम लोग ये मेहरबानी करके सरकार से ये मेहरबानी चाहते हैं ताकि वो जो है हमारी ये मांग रख ले, ताकि ट्राई डे कर दे, ताकि हम लोग को भी एक दिली खुशी हो कि बाबा साहब अम्बेडकर जो आज तक जिनके तरफ से ना कानून का इनको जो किताब मिला, इन्होंने जो लॉ चालू की है, उनको जो पुरस्कार मिला है पहले कानून का, वो हिसाब से मैं चाहता हूं कि अगर वो हमारे पे मेहरबानी करके भीम सेना के नाम पे अगर हमको ये सपोर्ट दे दे तो बड़ी खुशी होगी। अगर जर 5 तारखेपर्यंत हे सरकारने जर
लक्षात नाही घेतलं तर आम्ही 6 तारखेला परत आम्ही रणांगणात उतरून आम्हाला जे काय करायचे ते आम्ही करू शकतो आणि करणार आहे हे आम्ही निश्चित ठेवलेले. कॅमेरा वुमन सुचितासह कीर्ती पवार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.